काय दाखव? व्हिडिओ चालू आहे आणि म्हणते दाखव फोटो. बस आता जावा जावा. आता काय करायचं, फुलांचं दाखवा आम्हाला. ये आता घरी ये. हातात देते बॉल. ह्याची किती होतील वडे? भरपूर होती. तरी किती नाही सांगता येणार. नाही ना? केवढा मोठा केवढा केलाय. मळून घेतलाय. एका बाजून मी पटापट थापून दिले ना. आता तळे. कसली तयारी? गौरीचा वौसा. आता वौशासाठी 2 सुप घेतले आणि काय काय घेतलंय ना त्याचं तुम्हाला स्पष्टपणे ते सांगेल. असं घ्यायचं दरवर्षी. जर आपण वौसत असाल ना तर असं वौसा करायला हे सगळं साहित्य आता तुम्हाला आते सांगेल तसं करायचं. चालेल. पण 2 सुप पाहिजे. ओके. मुंबईला असू दे ना तर गावाला असू दे, पण वौशाला आहे ना, गौरीच्या वौशाला सूप लागतात. अशी हिरवा सूप एक लाल सूप. नाही कलर असं नाही. कलर कोणता म्हणते, बिलाची सूप पाहिजे. पण ओके. इकडे थांब, अंतरून घेऊन जाऊ दे. जमेल तुला एवढा उचलायला? उचलते ती. हा, आतून ठेवणी आहे. हे का आता पाणी लावते? नाही, असं गुळगुळीत करते जरा. आता गोळा तू म्हणशील हा असं तळायचं, तसं नाही तळून होणार. होय. आज आमच्याकडे लाईट गेलेली आहे. चला. काठीवर तरी झाली जाऊ माझी मोठी. सिद्धीची आई. भक्तीची आई. ते गणपती बघायला आलेत ना? गणपती बघायला आले. दिसतंय का तिकडे काळोखात? लाईट नाही. दिसलं. चला. हा, मी तिकडे असते ना नेवऱ्यात. चल तिकडे काम करायला. चल उठ. पोलपाट थापायला. हा दे. काय इकडे मासे, फिश टँक. कसं उघडत? तुझे हे निघाले, पत्रे निघाले मम्मी. पावसाचे पत्रे निघाले. हे बघ, छान आहे. 4 आहेत. चला, लाडू. वडे पाहिजे ना बाय? हो, आधी वडे पाहिजे, त्याच्यानंतर मग भरायचं. दुधाची पिशवी दे. दुधाची पिशवी टाकलेली, त्याच्यावर ठेवून दिली आहे पिशवी. तुमचा घर सर्वांना आवडला? वाचले का पण ना? बरोबर आहे, सर्वात वरतीच आहे ते. चला मॅडम. फोटो काढू? सर्व असे गोले करायचे का? नाही, ती आता मला घेऊन चालले मम्मी खाली कपडे धुवायला. हा. अशा आता खाली का जातो आपण? कारण लाईट नाही, तर वॉशिंग मशीन चालणार नाही म्हणून ना. कशी करायची? मी करते, तू टाक 2 वडे. ते पाण्यावरती का धरतात? कारण चिटकू नये म्हणून ना खाली. हे वडे असे कशा बरोबर खातात? कशा बरोबर? चहा बरोबर. पण आज तो उपवास आहे ना? हा, आज तो उपवास आहे ना? हौशाला लागतात ना वडे. वड्याशिवाय हौसा नाही. अच्छा. आणि कुठे करणार? आतमध्ये घरीच गणपती समोर? चुलीवर तळून घ्यायचे. नाही, झाल्यावरती सुपात ठेवायचे. मग पुढचा प्रोसेस नंतर का? अशी सर्व करून घेताय का? करा. आते पण आली. आत्याची साडी. हा, आत्याचे ड्रेस आवडतात सर्वांना. मग भारी. नथ घालताय? घाला का? घाला. आज वौसा ना, मात नथ बीत सगळं घालायचं. मग तयार राहायचं सर्व. तयार सजावट आज तयार करायची. नथ घालून बस खाली. हिला पण द्या सेजलला नथ. हाय, मग द्या. पण आज नाही घालून. ज्याचा वौसा असतो ती घालतात. अच्छा, म्हणजे आता आतेच आहे का? पुढच्या वर्षी कधी वौसा असेल तेव्हा
असेल तेव्हा ना पुढच्या वर्षी. प्रत्येक सणात मग दाबायची आहे ती नाही घालायची. तुम्ही दिलेली ती हरवली माझी कधीतरी. कशी काय समजत नाही पहिली ती कुठे म्हणजे हरवली घरात न हरवली. नेली आहे पण. नाही साफसफाई करताना ना आता श्रावणात. काय म्हणते होय आज हौसा पण होणार आहे. आज श्रावणातला शिमग्यात नदीवरती पण आज हौसा होणार आहे. आज लाईट येईल तोपर्यंत नाही आली तर लाईट आली तर नाही जाणार नदीवर. नाही आली तर पचका व्हायचं. ट्रेनिंग चालू आहे. नाही करते ती पण मुद्दाम बसवली ती येत नाही ना शूटिंग मध्ये म्हणून. मग परत व्हिडिओ बघताना बघते ना कुठे कुठे काय आहे ते, कोण कोण कसं आहे ते बघते. मी आहे काय त्याच्यामध्ये हा. दिसते काय. सर्व सेजलच्या फ्रेंड्सनी बघा असं काम करायचं घरी. मदत करायची. हा मदत करते ना तुमची सेजल तुम्हाला. करते. माझ्यापेक्षा जास्त काम सेजल करते. सेजल है ना? करते हो. एवढे तयार झाले ना. झाले किती झाले ते. 10 झाली. चला आपण तोलूया. तुम्ही बनवा. तुम्ही सर्व बनवताय. आता सर्व बनवायचीच आहे. सेजल तू आतमध्ये आलं तरी चालेल. हा सेजल तुला लेट नाही होत ना कपडे धुवायला. नाही आता सेजल नाही जाणार. पीठ काय ओ भटजी पीठ घे सेजल. पीठ थोडस कढई सोडायला पीठ. आज सेजल रांगोली काढणार आहे परत. काढणार आहे. ही वाली तर हे झाली ना जरा. विस्कटली. तापला काय तरी टाकलं. आपल्या त्यात कढईमध्ये. त्याच कढईमध्ये. पण ह्याच्यात किती एक एक होणार मग होय है ना. एक पट होईल पटकन. ही आपल्या इकडची लाईट का गेली. झाड पडलंय पण पुलावर ना. अशी किती किती मिनिटं लागतात तळायला. 2 मिनिटं. 2 मिनिटातच लागतं. 2-3 मिनिटं. जाड असतात ना ते भाजायला. एक झाला ना. काय नाही फ्रीजमध्ये. फ्रीजवर काय आहे पण अशा प्रकारे तळून घ्यायचे ते. किती झाले तुझ्या इकडे अजून. किती झाले 5-6 झाले थापून. 5-6 झाले. एकाने थापून दिली नाही कारण तळून घेतले तर पटकन होतो मग उशीर होत नाही ना. आधी ते काय काय घेतलंय ते दाखव भाज्या. आणि असे केळं आहे, रत्ना मोसंबी आहे, सफरचंद, दुधी, कारळं, काकडी, दोडकं, भोपळा, भेंडी, पडवळ आणि फलं. आता भोसा कसा तयार करायचा ते दाखवते बघ. सूद बांधायचं. धाग्याने सुपाला अशी पहिली गाठ मारून घ्यायची आणि 5 फेरे मारायचे असे. 5 फेरे मारायचे. एक झालं. 2 झाले. 2 झाले ना. 3 झाले. 3 4 5 आणि हे 5. आता ह्याला पण तसंच. आता बाई हे 2 सुप कशाला बोलती. 2 सुपा, एक गौरीचा आणि एक माझा. अच्छा. म्हणजे 2 सुप भरायला लागतात. एक गाठ ही एक झाली ना. एक झाली. असे अजून 4. आता प्रश्न पडेल बा की कोणाकडे सुपच नसतील तर. सूप नसेल पण ती सूपच पाहिजे. सूप पाहिजे. सुपच लागतो. सूप माणसं घेऊनच येणार मग. अशामध्ये नसलं तरी चालतं चिरव्याचं, पण ते असं तरी पाहिजे. अशी सुप असतात. म्हणजे दोन्ही उदाहरण आहे आपल्या चिवाचे पण प्लास्टिकचं पण आहे ना. प्लास्टिकची असली तरी चालेल पण ते सुपच पाहिजे. सूपच हवे असे. छोटा असला तरी चालेल एवढा. छोटे असतात ना सुप. तसं कसं आपल्याला पानं लागतात कोणकोणत्या कार्यक्रमाला तसं सुपा इकडे लागणारच. आता अशी घ्यायची आणि आता काय काय आणलं ते. ही पानं आहेत काकडीची. काकडीच्या पानामध्येच भरायचं. असं भरून दाखवत आहे. काकडीची पानं. अशी किती पानं घ्यायची. 5.
ह्या सुपामध्ये तर जसं करणार तसं तिकडे पण करणार ना? तसंच करणार. हा, म्हणजे एक सूप रेडी करून दाखवाय ना. हे झाले 5 पानं. अशी 5 पानं काकडीची पानं. पानं किती छान आहेत ना डिझाईनर. अशी लावायची आहेत का? तुझ्याकडे ते सुपाचं तोंड केलं ना, हा हा, म्हणजे तिकडे तोंड असेल तसं असं इकडे ठेवायचं ना. असा देवाकडे ठेवायचा ना. देठ देवाकडे गेलं पाहिजे. ओके, डेट देवाकडे. किती झाले सेजल तळून? 7. आपल्याला 10 करायचे आहेत ना. तर 5-5 पानं लावली आता. आता पान सुपारीचा विडा या मधल्या पानावरती. मधलं पान असेल ना त्याच्यावर विडा. कॉईन पण ठेवला नाही तू? हा, कॉईन पण. किती पानं ठेवायची ती? 2 पानं खायची. 2 पानं खायची का? एक सुपारी आणि एक कॉईन. आता इथलं सर्वातलं एक एक ठेवायचं. सर्वातलं एक एक. आता जेवढं आहे ते सर्व एक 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 एक. हा, एक एक. ओके. सर्व झाली एक एक. केळा ठेवू. आता ऍपल ठेवता ना एक एक, म्हणजे सर्व एक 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 ठेवायचं असं. सर्व एक एक. आता वडे पण ह्याच्यातच ठेवायचे. आणू वडे 10 वडे झालेत. झाले. हा, त्याचे 10 वडे कुठे झालेत? 8 झालेत. 8 झाले. तू बोलली 10 झाले. 7 बोलले. 7. हा कितवा? 9वा. इकडे इकडे. झाले 10? झाले. ती 10वी आहे का? नाही, 10 झाले? 11 झाले. 11 झाले. एक एक्स्ट्रा. आता काय ठेवायचं? आता वडे. वडे आले. वडे आले. मस्तच फुल आहे. अशी वडे ठेवायची. प्रत्येक ह्याच्यात एक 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 एक. आता हे काय करणार म्हणजे सर्व झाल्यावरती एक सर्व? आता दाखवेल ना तुला. दाखव ना. व्हरायटी आपली कोकणातली. आता हे वौशाचा ना शास्त्र पण माहिती आहे. आता तुम्हाला बाय सांगेल. बाय, हे आपण वौसा कशासाठी करतो? हौसा करावाच लागतो लग्न झाला की. लग्न झाला ना की पूर्वात गौरी येतात ना तेव्हा वौसा करायला लागतो. सासरी जरी पद्धत नसली तरी माहेरी करावा लागतो. माहेरी पद्धत नसली तरी सासरी करावा लागतो. जिकडे पद्धत आहे तिकडे करायची. हा, करायची. आणि दोन्ही इकडे आहे तर माहेरी पूजून सासरी जायचं वाटायला. पहिला वर्ष नवीन. आणि दुसऱ्या वर्षापासून हे असं आपण घरात आपण घरीच घरी करायचं. ते जुनं असला सामान तरी चालतं. ही सुपा वगैरे नवीन नको. हो ना. हा, चला मी ये. झालं. चला आता गणपती जवळ वौसा कशी करते ते दाखवते बघ. चला. लाईट नाही आहे ना. पोल पडला. याचा उजेड दाखवू काय? दाखवला उजेड आहे याचा. याचा पण उजेड दाखवते ना. असं झाकून आधी ठेवायचं. नंतर हे काढून एक सुपाटावर ठेवला ना त्याच्या रुमाल ठेवायचा झाकून. ते रुमाल काढायचा आणि त्याची अशी पूजा करायची बघ. पूजा म्हणजे सुपारी असेल ना त्याच्यावर चंदन, हळदी कुंकू आणि फूल टाकायचं. तो विडा ठेवलेला आहे ना त्याच्यावर. त्यानंतर गणपतीची पूजा, गौरीची. असं सर्व करून घ्यायचं ना. अशी पूजा करायची. झाली मग? नाही अजून. नंतर ह्या असा उचलायचा, असा मोसायचा.
5 वेळा. असं ठेवायचं. त्याच्यानंतर मग हे आपला हे गौरीचा घ्यायचा, तो आपला झाला. त्याच्यावरच ठेवायचा. परत तसंच. मग त्या ह्याची पूजा करून घ्यायची. आता गणपती गौरीची केलेली आहे ना. असं झाकून ठेवायचं, उघडं नाही ठेवायचं. पण अशी मग वाना विना आलीत ना की वाटेत आहे ना ते समोर, मग साईडला उचलून ठेवला तरी चालतो. आणि मग संध्याकाळी तो खोलायचा. चालेल. 3च्या नंतर कधीही. झालं. हा झालं. पाय पडायचे. आता एक फोटो काढा त्याचा मस्त. काय घेऊन आली? तुमच्या बाजूला दुर्वा आहे, खूप आहे ना. किती बंडल? काय रे ते घेतलं? ही काय जमोजमीच करत होती फुलांची. आलेत फोटो बरोबर. तुळशी जवळ बाय, तुळशी जवळ कपडे बाजूला कर जरा. फोटो सेशन चालू आहे इकडे. तुळशी जवळ नको. हे तर ते डेकोरेशन सारखं झालं ना सर्व. मस्त. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा. आज गौरीच्या वंशाचा व्हिडिओ आहे. आणि असं तुम्ही आहे ना सर्वांनी म्हणजे बघा तुम्ही शुभांगी खीर ह्याच्यावरती गौरीचा वंसा. जर तुम्हाला कोणाला अशी वंसा भरायला येत नसेल, नवीन नवरीला वगैरे येत नाही ना दुसऱ्या वर्षी, तर हा व्हिडिओ बघायचा आणि असा भरायचा. हा आपला स्पेशल व्हिडिओ आहे. आज आपली आत्ती कशी दिसते ते पण तुम्ही सांगा. लाईटीवर सेल्फी काढताय.